हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू न्यू व्लॉग. ॲक्च्युली व्लॉगची सुरुवात संध्याकाळी झाली. तसं तर बघायला गेलं तर दिवसाची सुरुवात ही सकाळी 6:30 झाली होती, बट त्याच्यानंतर 7 लॉग इन केलं, पूर्ण दिवस निघून गेला. आंघोळही 7:30 उठून आज दुपारी आता 4:30 झाली आहे, आणि आता आंघोळ वगैरे करून आलो आहे. 4:15 टाईम झालेला आहे सगळा. आणि बाहेरचं वातावरण बघू, काहीतरी खायची इच्छा झाली. तसं बघायला गेलं तर वडापाव खायची इच्छा होते, बट एरियामध्ये जे आहे ना ते वडापाव एवढे आम्ही ट्राय करून झाले, बट एवढे हे चांगलेवाले भेटत नाही आहे. आणि ॲक्च्युअली पण एका गोष्टीची प्रॅक्टिस करायची आता, ती म्हणजे टू व्हीलरची, जी की ज्याच्यासाठी आम्ही टू व्हीलर घेतली होती की अर्जू आता चालवणार तिची टू व्हीलर आपल्याकडे एकच आहे. मी तर ऑफिसला नेऊ शकत नाही कारण तुला माझं माझं वर्क फ्रॉम होम आहे ना. मग त्याच्यासाठीच तर काल बाईक बघायला गेलो होतो ना, की जर दिन्याला बघता बघता मला आवडली तर मी घेऊन टाकेल, म्हणजे कामात काम होईल. असं एकंदरीत हा झाला मस्करीचा पाक. सध्या काही प्लॅनिंग वगैरे नाही आहे खर्च करण्याचा, बट असं काय तुला पुढं ठीक आहे. बट असो, आता जे म्हटलं की वडापाव खायची इच्छा, बट वडापाव चांगला भेटत नाही, तर वडापावचं थोडंसं आय नो की नाही आहे कम्पॅरिझन, बट बर्गर खायला चाललो आहे बर्गर किंगला. आणि थोडी अर्जूची हायवेला प्रॅक्टिस पण होऊन जाईल. खूप दिवसानंतर गाडी चालवणार आहे, बाय द वे ऑलमोस्ट 5 महिन्यानंतर. सो चला आता गाडी चालवायला जाऊ, म्हणजे इन शॉर्ट बर्गर खायला जाऊ. खूप दिवसांनी ॲक्च्युली ब्लॅक टी शर्ट घातलेलं आहे, उन्हाळा चालू झाला होता त्याच्यामुळे ब्लॅक अवॉइड करत होतो, बट आज फायनली घातलेलं आहे. आणि खाली शॉर्ट्सवरच नाही घालवे, कारण जवळच आहे हायवेला. इथून 3-4 किलोमीटरच्या रेंजमध्ये बर्गर किंग आहे, तिथंच चाललं आहे. काय पहिला दिवस आहे अजून, म्हणून काय खूप हायवेला जास्त पण बाईक नाही चालवायची. जमतंय का? खूप दिवसांनी घातलं. हळूहळू ब्रेक दाब, पायाने नको थांबू, तू ब्रेक तर दाब. दीदी हेवी ड्रायव्हर ना बनो. किती जोर लावते, किती जोर. अरे पायाने नसते चालत रे गाडी. आता आहे रे ते रे, चल मस्करी करतोय, थांब बसू दे. आता मिरर सरक ना पाठीमागे. वातावरण असं झालं आहे ना की वारंवार भूक लागते, म्हणजे सकाळी उठलो, चहा पिला, त्याच्यानंतर नाश्ता पण केला 10 वाजेला, त्याच्यानंतर 12:30 जेवणही केलं, त्याच्यानंतर 3:30 परत चहा घेतला, त्यासोबत थोडे बिस्किट खाल्ले, तरी भूक लागली आहे. आणि आता बर्गर खायला आलो. थंड वातावरण झालं आहे, असं पूर्ण पावसाळ्याची फिलिंग येते. असं वाटतं की यावेळेस ना मे महिना ऑलमोस्ट स्किप झाला डायरेक्ट 15 तारखेनंतर. जे की मी वारंवार बोलतो पण आहे, कारण काय ना क्लायमेट म्हणजे इतकं भारी वाटतं ना की उन्हाळ्यामध्ये चक्क असं वातावरण बघायला मिळतंय. बट आय थिंक ते सायक्लॉन काय एप्रिलमध्ये निघाली, ते ॲक्च्युली सायक्लॉन आलं होतं त्याच्यामुळे हे चेंजेस झाले, बट आता सायक्लॉन आज येऊन गेलं वाटतं. सो आता लवकरच ऊन रिटर्न होऊ शकते, 5-7 दिवस 8-10 दिवस तापू शकतं असा एक अंदाज आहे जूनचा पहिला आठवडा. बट होप सो, हवामान खात्याचा अंदाज जर खरा ठरला तर लवकर पावसाचं आगमन होईल आणि आपले ट्रेकिंग पावसाळी ट्रेक सुरू होतील. चांगली गोष्ट आहे. बर्गर किंगचा सीधा टपरी पे आगे भाई चाय पिणे, कारण एवढी क्रेविंग झाली चहाची. म्हटलं चल ही बोलते घरी ठेवते, म्हटलं आता कुठं काय एवढ्याच चहासाठी. एकच घेतली आहे, सुरू कर तू, थोडं थंड झाल्यावरती मी घेणार आहे, कारण हे क्लायमेट असं आहे ना हे जगू देणार नाही आहे, खूप लालच पैदा करता येते. म्हणजे असं लालच येते ना की सारखं वाटतंय कुठं ना कुठं तरी जावं. जसं काल आम्हाला खूप वाटत होतं की टायगर पॉईंटला जावं लोणावळ्याला रात्री इव्हिनिंगला वाटत होतं, कारण ते क्लायमेटच तसं आहे. आज सकाळपासून, आज काल तरी थोडंफार ऊन, आज तर असं झालं आहे ना हे जर आताचं जे क्लायमेट आहे तेच पूर्ण सकाळपासून जसं उठलो आहे मी 6 वाजेपासून तेव्हापासून तसंच आहे. मस्त वेगळी आता एखादा मूवी बघूया, आणि त्याच्यासाठी एक बिंगो मॅड अँगल्स, आणि ते खाऊया कशासोबत, आपण मॅयोनीज ग्रीन मिंट चटणीसोबत. ज्या दिवशी आपण कुठं गेलो होतो रिलायन्सला बोलत होतो, बंद होईल त्याच्या आधी बाहेर येतो, रिलायन्सला गेलो होतो तेव्हा मी सांगत होतो की हे मॅड अँगल जे असतात त्याच्यानंतर किंवा डॉरिटॉस जे जे ब्रँडनुसार वेगवेगळं नाव आहे याला, तर ते तुम्ही मॅयोनीज आणि ग्रीन मिंट ही चटणी त्याच्यासोबत खाऊन बघा एकदा, मग तुम्हाला कळेल त्याची टेस्ट. कारण हे आम्ही पण एका मित्राकडे गेलो होतो अनिकेतकडे 2.5-3 वर्षापूर्वी, तेव्हा त्यांनी हे आम्हाला खाऊ घातलं होतं, आणि तेव्हापासून ते आम्हाला इतकं आवडलं होतं की ते कधी कधी मध्ये मध्ये असं प्रोग्राम होत असतो आमचा. बट आता प्रॉब्लेम असा आहे की मूवी बघायचा कुठला, कारण आमच्याकडे नेटफ्लिक्सचं सबस्क्रिप्शन नाही आहे. बट कोई नाही, अच्छासा मूवी बाकी
OTT प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती असेल, तो एखादा आता सिलेक्ट करूया आणि मग बघायला सुरुवात करूया. गुड मॉर्निंग, वेलकम बॅक. ॲक्च्युली काय झालं आहे ना की असं होत असेल तुमच्यासोबत की तुम्ही एखादी गोष्ट चालू करतात आणि सध्या काय आहे ना की एक जसं 15 सेकंदचा रील बघायची सवय झाली ना की मॅक्झिमम आपण 15 सेकंद कोणाला बेअर करू शकतो, तसंच सवय आता काही म्हणजे तसंच काहीतरी सवयींबद्दल झालेलं आहे. 15 दिवसच आपण ती एक कंटिन्यू करू शकतो, नंतर ॲज इट इज आपल्या बॉडीला जसं लॉकडाऊन नंतर जी सवय लागलेली ना तीच कंटिन्यू होते. तसं मी 10-15 दिवस एकदम शार्प सकाळी 6:30-7:30 उठायला सुरुवात केली आणि नंतर हळूहळू 10-15 दिवस एकदम उत्साहात गेले आणि आता मागचे 3 दिवस असं झालं आहे ना की माझ्याकडनं उठणंच होत नाही आहे. कारण म्हणजे काय ना की परत तीच माझी रुटीन सुरू झाली, 9:30-10 आसपास मी उठतो आहे, झोपतो लवकरच आहे, झोपायचा टाईम म्हणजे ॲज युजल थोडासा चेंज झालेला आहे, 11:30-12 झोप लागते, बट सकाळी उठायचा जो टाईम आहे ना तो परत 9:30-10 झाला आहे. त्याच्यामुळे आता परत थोडं मोटिवेट व्हायला लागेल आणि परत ती रुटीन चेंज करायला लागेल. आणि बाय द वे आज संडे, मागची जी आता ती क्लिप बघितल्या असतील तुम्ही, सॉरी सॅटरडे, मागच्या ज्या क्लिप बघितल्या असतील त्या वेनसडेच्या होत्या आणि सो आता थोडेसे 2-3 दिवस झालेले आहे त्याच्यानंतर ही क्लिप सुरू झाली आहे आणि वातावरण पण चेंज झालं आहे. जे पावसाचं वातावरण होतं, सॉरी मी स्क्रीन या साईडला बघतो, जे पावसाचं वातावरण होतं ते गेलेलं आहे आणि थोडंसं ऊन दिसतंय, बट हवा आहे त्याच्यामुळे क्लायमेटमध्ये खूप काही बदल नाही आलाय, थंडच वातावरण आहे. नाही मी फिरायचा प्लॅनच करत नाहीये, कारण मी बोलतो मला फिरायला जायचं आहे बट होत नाहीये, घराच्या बाहेरच निघणं होत नाहीये. आता 3 वाजतील, 3 वाजल्यानंतर थोडी सुस्ती येईल, त्याच्यानंतर 5:30 वाजून जातील, त्याच्यामुळे बेटर आहे की कुठला प्लॅन नका करू. म्हणजे तू नाही म्हणणार नाही, उगाच जास्त क्रेडिट घेऊ नको. आज बनवतोय मी ढाबा स्टाईल अंडा करी, त्यासाठी चॉपिंग वगैरे करून ठेवली आहे, अंडे बॉईलला ठेवलेलं आहे, टायमर सेट करून ठेवलेलं आहे 20 मिनिटांनी, म्हणजे अजून 10 मिनिटांनी त्याला बंद करायचं आहे. आणि अशा प्रकारात आज दुपारचा जो म्हणजे लंचचा प्रोग्राम आहे तो ढाबा स्टाईल अंडागरी आहे. इकडे अर्जू चपात्या बनवेल आणि हे भाजी झाल्यानंतर मग राईस लावेल. ॲक्च्युली अर्जूनेच घेतलं होतं जेवण बनवायला, पण मी तिला म्हटलं की आज तू आराम कर, आज माझ्या आजची स्पेशल ढाबा स्टाईल अंडागरी तुला खाऊ घालतो, बट एवढं माझं मतपरिवर्तन तुम्हाला वाटू देऊ नका. मतपरिवर्तन याच्यामुळे झालं की जसं का अर्जूने सकाळी चहाच्या आधी भाजी घेतली, जसं मी विचारलं भाजी कुठली, अर्जूने एकदम मस्तपैकी सांगितलं तोंडली, म्हटलं अंदर से भाई आज बक्ष दो मुझे मैं बनाता हूँ आज. म्हणून आज अंडागरीचा एक तो प्रोग्राम आपण सेट केलेला आहे फक्त आणि फक्त तोंडली पास करण्यासाठी, बट ती पास होणार नाहीये, कारण जेव्हा आम्ही भाजी मार्केटमध्ये गेलो होतो तेव्हा दोघांच्या सहमतीने आम्ही ती तोंडली घेतलेली, त्याच्यामुळे तिला तोंडाशी लावायलाच लागणार आहे आम्हाला. आणि ते म्हटलं उद्या करू, कारण आज उठला तरी इच्छा नव्हती. सो उद्या वगैरे मी नाहीये ना घरी, तर तू कर खा आणि आरामात तिला एन्जॉय करेल, तर मी तुला खा म्हणजे तुला खावं लागेल अशाच टाइमला. अच्छा, अशाच टाइमला लागेल, तोपर्यंत ती खराब होईल म्हणजे ठीक आहे. अशा प्रकारात आज ते मतपरिवर्तन झालेलं आहे माझं. मी जाईल तोंडलीसाठी, मी जाईल, मला कुठं काम नाही आहे पण तोंडलीसाठी जाईल. अभि उठ जाऊ का, माझे पाय बसलेलो आहे मी, कारण फ्रेमला मॅच व्हायला पाहिजे, कष्ट घेऊ. अशा प्रकारे ढाबा स्टाईल अंडागरी आपली रेडी झालेली आहे, कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा, कारण अशा तर कमेंट येत नाही. आय थॉट की ही प्रोसेस दाखवल्यानंतर तरी तुमच्या काहीतरी कमेंट येतील, बट मागच्या ब्लॉगमध्ये जे मी बोललो होतो की 200 लाईक्स, त्याप्रमाणे तुम्ही तुमचं प्रॉमिस पूर्ण केलं आणि 200 लाईकपेक्षा जास्त आले. असा सपोर्ट दाखवत राहा, म्हणजे कसं आहे मी प्रत्येक ब्लॉगमध्ये आता बोलायला तर सुरुवात करणारच आहे, बट तुमच्या साईडने पण
लाईक्स आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हा छोटासा ब्लॉग आपण इथे एंड करू, कारण आता मला आंघोळीला पण जायचं आहे, त्याच्यानंतर ऑफिस पण आहे, सगळं काम वगैरे ते आवरून वगैरे मग परत आपण संध्याकाळची एक वेगळी रुटीन सुरू करणार आहोत. त्याचा एक वेगळा ब्लॉग बनेल. सो तोपर्यंत काळजी घ्या आणि कमेंट आणि लाईक करायला विसरू नका. बघूया आता आपण 200 लाईकची कन्सिस्टन्सी आपल्या ब्लॉगला राहते का. आणि भेटूया, बाय बाय तोपर्यंत. आता सॅटर्डे संडे काहीतरी प्लॅन करू. सो तुम्ही पण करा, एन्जॉय करा आणि घरात बसून नका राहू. आम्ही थोडं 1-1.5 महिन्यापासून घरातच राहतोय, तुम्ही नका राहू बाहेर. आता फिरायचा टाईम आलेला आहे, जून स्टार्ट झालेला आहे, आज 1 जून आहे. आणि अशा प्रकारात आता पावसाळ्याचं आगमन पण होईल 5-6 दिवसामध्ये, त्याच्यामुळे सगळ्यांचे प्लॅन बनतीलच. त्याच्यासाठी थोडंसं वॉर्मअप करा, म्हणजे पावसाळा बेटर वेने आपण एन्जॉय करू शकतो.